नमस्कार, न्यूज 18 लोकमतवर आपण पाहताय संध्याकाळच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत, मी मिलिंद भागवत. बातमी आहे शिवसेनेच्या गोटातून, खरं तर गटातून. दसऱ्याच्या निमित्तानं दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर होणाऱ्या शिवसेनेच्या मेळाव्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक गर्दी करत असतात. यंदाही 5 ऑक्टोबरला दसऱ्याच्या निमित्तानं शिवसेनेचा दसरा मेळावा होणार आहे. पण हा मेळावा उद्धव ठाकरे गट घेणार की एकनाथ शिंदे गट, यावरून जोरदार चर्चा सुरू झाली होती. मुंबई महानगरपालिकेकडून मेळाव्याला परवानगी मिळावी यासाठी शिवसेनेनं अर्ज दाखल केला आहे. मात्र मुंबई मनपानं अद्याप या सभेला परवानगी दिलेली नाही. तशातच मेळाव्यासाठी शिंदे गटसुद्धा उत्सुक असल्याच्या चर्चेनं सध्या जोर धरला आहे. पण अद्याप एकनाथ शिंदे यांच्या गटानं कोणत्याही प्रकारचे आदेश दिलेले नाहीत असं शिवसेनेचे नेते सदा सरवणकर यांनी म्हटलंय. यावेळेचा जो दसरा मेळावा आहे, हा दसरा मेळाव्यातनं सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांची हीच अपेक्षा आहे की या शिवाजी पार्क मैदानातून जो हिंदुत्ववादी विचाराचा दसरा मेळावा होईल, त्यातून प्रखर हिंदुत्ववादाचे विचार हे दिले जावेत आणि त्याची आम्ही वाट बघतोय. शिवसेना म्हणून आमदार आणि विभाग प्रमुख या नात्याने मी दसरा मेळाव्यासाठी परवानगीचं पत्र देत असे, अजूनपर्यंत अशा प्रकारचं कुठलंही पत्र मी दिलेलं नाही. त्यामुळे यावेळेचा दसरा मेळावा योग्य वेळेत अशा प्रकारचा निर्णय घेऊन होईल. माझी सदा सर्वांकरांना विनंती आहे, तुमची ज्यांनी गळचेपी केली तो वॉर्ड ऑफिसर तिथून गेलेला आहे, त्यामुळे किमान केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून या बाबतीत तरी तुम्ही आडकाठी घेऊ नका अशी तमाम मुंबईकर महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं एक माझी महापौर म्हणून आपल्याला विनंती करते, हे अधब दळभद्रिक काम तुम्ही करू नका. आम्ही परवानगीसाठी सतत प्रयत्न करत आहोत, पण आपण बघताय की जे गद्दार सरकार आहे ते दडपशाहीचं सरकार आहे. एकंदरच मुंबईमध्ये आपण बघितलं असेल, मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक बदल्यांचं सरकार झालेलं आहे आणि ह्याच सरकारने अजूनही परवानगी दिलेली नाही, तरी देखील शिवतीर्थावर शिवसेनेचाच दसरा मेळावा आहे ही प्रथा आहे आणि जनता देखील बघत आहे. अनेक वर्ष ज्या काही राजकीय संस्कृती होती, परंपरा प्रथा होत्या महाराष्ट्राच्या, त्या मोडून ही गद्दारी झालेली आहे आणि हीच गद्दारीची प्रथा हे गद्दार सरकार, खोके सरकार पुढे नेत आहे. एकनाथराव शिंदे शिवसेनेचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या पक्षाचा काय निर्णय हा मला माहीत नाही. ते मेळावा घेणार आहेत की नाही याची मला कल्पना नाही. उद्धव ठाकरे मेळावा घेणार आहेत का याची मला कल्पना नाही. गृहमंत्री म्हणून एवढंच सांगू शकतो, जे नियमात असेल ते आम्ही करू. त्यामुळे दसरा मेळावा होणार का आणि दसरा मेळावा झाला तर तो नेमका कोणाचा होणार आणि शिवतीर्थावर होणार का? तर शिवतीर्थावर ठाकरेंचाच दसरा मेळावा होणार आणि आम्ही पक्षप्रमुख ठाकरे यांच्याच विचारांचं सोनं लुटायला जाणार असा दावा कुडाळचे आमदार वैभव नाईक यांनी केला. शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि आता दसरा मेळावा हायजॅक केला जातो असा आरोप वारंवार केला जातो. शिंदे गट आता दसरा मेळावा साजरा करण्याची देखील तयारीत आहे. शिवतीर्थावरती हा दसरा मेळावा होईल असंही बोललं जात आहे. खरं तर 1966 पासून शिवसैनिक दसरा मेळाव्यामध्ये ठाकरेंच्या विचाराचे सोनं लुटायला जात असतात आणि जवळजवळ आज आपण बघितलं की अनेक वर्ष जात होतं, 2 वर्ष फक्त हा मेळावा बंद होता. पहिला बाळासाहेबांचे विचार ऐकले जातात, त्यानंतर उद्धवजींचे विचार ऐकले जातात आणि खरं तर शिंदेंचा आता गट वेगळा झालेला आहे. त्यांनी आमचे आमदार काही आपल्याकडे घेतलेले आहेत, निशाणी पण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. त्यांनी आता उद्या शिवसेना भवनवर सुद्धा या ठिकाणी दावा सांगितलेला आहे, त्याप्रमाणे ह्याच्यावर सुद्धा ते दावा सांगू शकतात. परंतु मायारकी जे लाखो शिवसैनिक आहेत ते मात्र ठाकरेंचे विचार लुटण्याला त्या दिवशी जातील आणि ठाकरेंचे विचारच घेऊन आम्ही यापुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दसऱ्या मेळाव्याने आमची दिशा ठरते, त्याप्रमाणे आम्ही काम करू. तर हे होते आमदार वैभव नाईक, संदीप मोरे, अजित मांढरे, लोकमत, कणकवली. तिकडे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी नीच वृत्तीचं राजकारण सरकार करत असल्याचा आरोप केला, तर भाजपच्या माध्यमातून राजकारण केलं जात असल्याची टीकाही त्यांनी केली. नीच वृत्तीचं राजकारण ह्या महाराष्ट्रामध्ये शिंदे गटा शिंदे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा हा शिवतीर्थावर होतो आणि त्या अनुषंगाने आमच्या शिवसेना कार्यालयातून संबंधित महापालिकेच्या वॉर्ड ऑफिसकडे तशा पद्धतीच्या परवानगीचं पत्र सुद्धा गेलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हे षडयंत्र रचलं जात आहे आणि त्यामुळे एक तर आहे नियमाप्रमाणे ज्यांनी पहिला अर्ज केलेला आहे
त्यांना तो नैसर्गिक न्यायाप्रमाणे ज्यांनी पहिला अर्ज केला त्यांना तो परवानगी देण्याची जबाबदारी महापालिकेची असलीच पाहिजे। बातमी आहे दापोलीतून। शिवसेनेचे नेते अनिल परब यांच्या मागे दापोली इथल्या रिसॉर्टच्या जमीन खरेदी आणि बांधकाम प्रकरणी चौकशीचा ससेमिरा अद्यापही सुरूच आहे। परब यांच्या मालकीच्या रिसॉर्टवर प्रशासनाने कारवाई करावी यासाठी सोमय्या दापोलीत दाखल झाले होते। या रिसॉर्टवर जाण्यापासून किरीट सोमय्या यांना पोलिसांनी रोखलं, त्यामुळे ते पुन्हा एकदा मुंबईला परतणार आहेत। मात्र त्यापूर्वी ते आपल्याकडे असलेला प्रतिकात्मक हातोडा मुरुड ग्रामपंचायतीकडे सोपवणार असल्याचं कळतं। नाटक उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे करायचे, आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री, मुख्यमंत्री आरे बातवा हे पर्यावरण तर नारे द्यायचे आणि त्यांचाच रायटेड अनिल परब समुद्रात रिसोर्ट त्यांनी कोविड काळात उभा केला, 2020 मध्ये रिसोर्ट बांधलं, म्हणून आता हे तोडण्याचं काम सुरू करून एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकार हे सिद्ध करू इच्छिते, भ्रष्टाचारांना क्षमा नाही आणि पर्यावरणची नौटंकी नाही। दापोली पोलिसांनी माझ्या तक्रारीवर अनिल परबच्या विरोधात एफआयआर नाही केली, इथे सी कोण रिसोर्ट वेगळा असं भासवलं आणि त्याचा मालकाचा विरोधात केली, मग अनिल परब विरोध का नाही त्यांनी इथे तपासून पाहिजे मान्य केलं। रिसोर्ट पाडण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, महिनाभरात मला खात्री आहे की एजन्सी पण ठरली असेल आणि रिसोर्ट पाडण्याचं काम सुरू झालेलं आहे। तिकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना आणि काँग्रेसवर निशाणा साधलाय। शिवसेनेनं संभाजी ब्रिगेडसोबत युती करणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असा टोला फडणवीस यांनी लगावला। तसंच काँग्रेसची परिस्थिती बुडत्या जहाजासारखी झाल्याचंही फडणवीस म्हणाले। गुलाम नबी आझाद यांच्या राजीनाम्यावरून फडणवीस यांनी हे भाष्य केलं। आणि शिवसेना युती झालेली आहे, शिवसेनेचं म्हणणं की आमची ताकद वाढलेली आहे, याला एवढंच म्हणेल विनाशकाले विपरीत बुद्धी। काँग्रेसची परिस्थिती बुडत्या जहाजासारखी आणि त्यामुळे अनेक लोक आता काँग्रेस सोडत आहेत, पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर यापेक्षा जास्त बोलणं काही योग्य नाही। इकडे शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड युतीमुळे भाजपची मात्र झोप उडाल्याचं कळत आहे। कारण संभाजी ब्रिगेडची एवढी भीती त्यांना वाटते का, झंडू बांब घेऊन ठेवा कारण तुमची अजून झोप उडाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी प्रतिक्रिया संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक संतोष शिंदे यांनी दिली आहे। ओ बावनकुळे साहेब, अहो का पोट सुळ उठलाय तुमचा, का तुम्हाला संभाजी ब्रिगेडची एवढी भीती वाटते, अहो एकच दिवसाचं एवढं तुम्ही टेन्शन घेतलंय संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेच्या युतीचं, महाजन साहेब काठीचा आधार वाटतो का, लक्षात ठेवा, झेंडू बांब घेऊन ठेवा, तुम्हाला झोपीत सुद्धा दत्त्याने उठाल एवढी संभाजी ब्रिगेडच्या कामाची दहशत आम्ही निर्माण करू। मराठा आरक्षणासाठी संभाजीराजे छत्रपती यांचं नेतृत्व आम्हाला नको, अशा प्रकारची प्रतिक्रिया मराठा क्रांती मोर्चाच्या काही समन्वयकांनी दिली आहे। शासनानं बोलावलेल्या बैठकीत छत्रपती संभाजीराजे यांनी काही समन्वयकांना बोलू दिलं नाही, त्यामुळे औरंगाबादमध्ये या समन्वयकांनी याचा जाहीर निषेध केला। आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा सन्मान करतो, मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व आम्हाला मान्य नसल्याची प्रतिक्रिया मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं देण्यात आली। मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व कोणीही नाही आहे, छत्रपती संभाजीनगर शहरातून तो सुरू झालेला आहे, आम्ही सगळे त्या मोर्चाचे शिलेदार आहोत आणि जोपर्यंत आमच्यासोबत सांगोपांग व्यवस्थितरित्या चर्चा होते आमचे ज्येष्ठसुद्धा या ठिकाणी आहेत, जर होणार नसेल त्यांचा वारंवार जर अवमान होणार असेल आणि जवळचा एखादा माणूस हाताशी धरून जर तुम्ही त्या नेतृत्वाला पुढं करून जर आपल्या राजकीय पोळ्या भाजून घ्यायचा जर प्रयत्न करत असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला पळता भुई थोडी होईल, अशा प्रकारे तुमची अवस्था आम्ही केल्याशिवाय राहणार नाही। तिकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हलालच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय। हलाल पद्धतीमुळे आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतोय, जमात उलेमा ए हिंद यासारख्या अतिरेकी संघटनेतील लोकांच्या केस लढवण्यासाठी हा पैसा वापरला जातोय असा आरोप मनसेकडून करण्यात आलाय।
कत्तल करणारी व्यक्ती ही मुस्लिम असावी अशी जणू प्रथाच पडली, त्यामुळे वाल्मिकी आणि खाटीक समाजातील लोकांचं नुकसान होत आहे। या विरोधात आधी लोकांमध्ये जनजागृती करू आणि नंतर वेळ पडली तर आंदोलन करू असा इशारा मनसेने दिलाय। हे हलाल जिथे कटिंग होतं की ज्या ज्या हॉटेल्समध्ये हलालचं मीठ मिळतं तिथे आतमध्ये सुद्धा कट करणारा हा मुस्लिमच लागतो त्यांना, कारण हिंदू धर्माने कट केलेलं त्यांना चालत नाही। ते हे सगळ्या गोष्टीशी इतके कट्टर आहेत तर आपण त्या गोष्टी का ॲक्सेप्ट करायचा? म्हणजे हा नुसता धर्माचा विषय नाही, हा देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणामाचा विषय आहे, हा दहशतवादांशी संबंधित विषय, अनेक त्याला अँगल्स आहेत। तर ह्याच्यावर आपण सगळ्यांनी मिळून बोललं पाहिजे आणि ह्याच्या विरोधात एक लढा उभा केले। तिकडे मनसेचे आणखीन एक नेते संदीप देशपांडे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि बेस्ट उपक्रम तसंच मुंबई महानगरपालिका भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा झाल्याचा आरोप केला। गुजरातच्या कंपनीमध्ये बेस्टचं कॉन्ट्रॅक्ट का दिलं, गुजरातच्या नावानं समोर बोंबा मारायचा आणि त्यांनाच कामं द्यायची, हा प्रकार कुठला? गुजरातच्या कंपन्यांना मातोश्री संरक्षण देते असा आरोप संदीप देशपांडे यांनी केला। कंत्राटी कर्मचाऱ्यांची पालिका आणि बेस्ट प्रशासन जबाबदारी घेत नाही, बेस्टला पालिकेत विलीन करण्याचं आश्वासन माजी मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, त्याचं पुढे काहीच झालं नाही, अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती देशपांडे यांनी केली। वेळ पडली तर पुढच्या काही दिवसात रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला आहे। 5 सप्टेंबरपर्यंत यासंदर्भात वाट बघू आणि वेळ पडली तर आंदोलन करू असा इशाराही संदीप देशपांडे यांनी दिला आहे। संदीप देशपांडे यांच्या या आरोपांनंतर आता बेस्टचे अधिकारी काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे। बेस्ट उपक्रम आणि महानगरपालिका हा भ्रष्टाचाराचा फार मोठा अड्डा या ठिकाणी तयार झालेला आहे। बीएसटीनी 5 कंपन्यांना कंत्राटावर कामं दिली होती की त्यांनी त्या बसेस चालवायच्या होत्या। हे सगळे कॉन्ट्रॅक्टवरचे कामगार आहेत। गेल्या वर्षभर यांना पगार मिळालेला नाही। बीएसटी भवन कुलाबा येथे 1 मिनिट सुद्धा लोकेश चंद्रा यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये बसू देणार नाही। महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने आंदोलन करेल। ठीक आहे, जा ना, बेस्टचे सनदी अधिकारी म्हणून चेअरमन बसलेले आहेत, तिच्या सनदी अधिकारी त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे बोला। कारण काय, आत्ता तुम्हाला ऊट सूट सगळ्यातच भ्रष्टाचार दिसतोय। सौ चोवे खाके बिल्ली चली हज तसे प्रकार आता सगळीकडे चालले। त्यामुळे आता प्रत्येक मुद्द्यावरून मनसेसुद्धा आक्रमक होती आणि त्यामुळे शिवसेना आणि मनसेतसुद्धा आरोप प्रत्यारोप होत आहेत। तिकडे ठाकरे गटातील आमदार राजन साळवी यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली आहे। या दोघांमध्ये बंद खोलीत बराच वेळ चर्चा झाल्याचं कळतं। ठाकरे गटातील आमदार राजन साळवी यांनी दुसऱ्यांदा चव्हाण यांची भेट घेतल्यानं आणि तीसुद्धा बंद दाराआड चर्चा केल्यानं सध्या राजकीय वर्तुळात प्रामुख्यानं कोकणात शिवसेनेत मोठी कुजबूज सुरू आहे। काल चिपळूण इथे तर आज लांजा इथल्या शासकीय विश्रामगृहात या दोघांची भेट झाली। मुंबई गोवा महामार्ग व्हावा हा कोकणवासियांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाप्रमाणे 12 वर्षापूर्वी खासदार आमदारांच्या लोकप्रतिनिधी माध्यमातून मागणी केल्यामुळे 12 वर्षापूर्वी ते काम चालू झालं आणि आता ही अवस्था आपण पाहत आहे। गोव्याच्या हद्दीपासून वाखेड लांजापर्यंतचं काम जवळजवळ 99% झालेलं आहे, परंतु वाखेडपासून आज पाहिलं आपण पनवेलपर्यंतची दुरावस्था काय ती लक्षामध्ये आलेली आहे। मागच्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून आम्ही सर्व कोकणातल्या आमदारांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, त्याला अनुसरून बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्हाला ती सकारात्मक उत्तर दिलं। त्यानंतर सह्याद्रीवरती त्यासंबंधीची बैठक झाली आणि बैठकीनंतर आज त्यांनी कालपासून दौरा चालू केलेला आहे पनवेलपासून गोव्याच्या हद्दीपर्यंत। नक्की मला आशा आहे की बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून ज्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि कामं टप्प्याटप्प्यामध्ये पुरू तिला मला विश्वास आहे। इथल्या असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर बसून त्याच्यामध्ये सोल्युशन्स काय निघाले पाहिजेत, सोल्युशन्सच्या संदर्भातली चर्चा आम्ही सर्व
लोकप्रतिनिधी म्हणून कोकणातले लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्वांनी त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे हे मी सभागृहामध्ये सर्वांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ती सगळी मंडळी आली होती आणि मला असं वाटतं की सर्वजणांनी एकत्र या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं तर नक्कीच फायदा होईल. बातमी आहे कोकणात जाण्यासाठी कोल्हापूरच्या मार्गाचा वापर करणाऱ्या गणेश भक्तांकरता. कोल्हापूर मार्गे कोकणात जाण्याच्या रस्त्यावर सध्या खड्ड्यांचं पूर्ण साम्राज्य आहे, त्यामुळे वाहनधारक त्रस्त झालेत. करूळ घाट महिनाभर पावसामुळे बंद होता, मात्र आता हा घाट वाहतुकीसाठी खुला झाला आहे. पण खुला झालेला घाट इथे रस्ता नाही तर खड्डेच दिसत आहेत. या घाटातून मार्ग शोधताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. घाटातल्या रस्त्यांवर अर्धा अर्धा फुटाचे शेकडो खड्डे पाहायला मिळतात. करूळ घाटातल्या रस्त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी. रस्ते मार्गे कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांची आणि चाकरमान्यांची वाट सगळ्याच बाजूने बिकट झाल्याचं पाहायला मिळते. करूळ घाट आज वाहतुकीसाठी खुला झाला खरा, मात्र या रस्त्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळते. तर घाटातला रस्ता आहे तो पूर्णपणे उकडला असून वाहनधारकांची मोठी गैरसोय या ठिकाणी होताना पाहायला मिळते आणि कसरत करत वाहने या ठिकाणी चालवण्याची वेळ आहे ती वाहनधारकांच्यावरती आलेली आहे. खरं तर कोल्हापूरपासून करूळ घाटापर्यंत हा रस्ता पूर्णपणे खड्ड्यांचं साम्राज्य असलेला आपणाला पाहायला मिळते. अनेक वाहनं या ठिकाणी बंद पडलेली आम्हाला या मार्गावरती आढळली. अनेक वाहनांचे ॲक्सेल तुटले होते तर अनेक वाहनांना टायरसाठी आहे तो धोका पोचला होता आणि त्यामुळे अनेक वाहनधारक टायरसुद्धा या निमित्तानं बदलत असताना पाहायला मिळाले. एकूणच पाहायला गेलं तर अर्धा फूट खड्डे आहे तो एक एक रस्त्यावरती या ठिकाणी दिसून येतोय. या संपूर्ण रस्त्यावरती आहे ते खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येते. त्यामुळे मुंबई गोवा मार्गावरती खड्डे असल्यामुळे जर पर्यायी मार्ग या ठिकाणी चाकरमनी स्वीकारत असतील, गणेशभक्त स्वीकारत असतील, तर करूळ घाट मार्गे सुद्धा तेच खड्ड्यांचं साम्राज्य या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे ह्या मार्गाची जर तुम्ही निवड करत असाल तर या मार्गावरती सुद्धा तुम्हाला खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळते आणि खड्ड्यांना सामना करतच आहे तो तुम्हाला कोकणापर्यंत जावं लागते. मात्र ज्या पद्धतीनं या रस्त्यांची अवस्था पाहायला गेली तर गणेश भक्तांना आणि कोकणवासियांना जर या मार्गाने सुद्धा कोकणात जायचं असेल तर त्यांची वाट बिकटच म्हणावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळुके, करूळ घाट, कोल्हापूर. रस्त्याची पूर्णपणे चाळण झालेली आहे बरं का. पावसामुळे रस्ता पूर्ण जागोजाग खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः वाहन चालवताना एकदम तारेवरची कसरत करावी लागते आम्हाला. काय आमचा ड्रायव्हर चांगला आहे म्हणून आम्ही ठीक आहे, आम्ही व्यवस्थित चाललोय अजूनपर्यंत तरी. जर आमचं जर इतर जर बघितलं तर गाड्यांची अवस्था बघा तुम्ही बारकाईनं, इतकी वाईट अवस्था आहे रस्त्याची. त्याच्यामुळं गाड्यांचे पण नुकसान होत आहे खूप, त्याचे एक्सल तुटण्याचे पण चान्सेस भरपूर आहेत. तर खूप खराब झालेलं आहे. काय चालवताना खूप हळू आणि शिस्तीत चालवं लागते कार, पण खूप खराब झालेलं आहे. प्रवाशांना पण त्रास होतोय. एकदम बिकट परिस्थिती आहे. खरं तर आम्ही दुपारी मुंबईतनं निघालोय पण ह्या रस्त्याची बिकट परिस्थिती असल्यामुळे रात्रीचा प्रवास इथून करणं कठीण झालं होतं, म्हणून आम्हाला स्टे करावा लागला. नाहक खर्च पर्यटकांचा होतोय किंवा गणपती जाणाऱ्या लोकांचा, रस्त्यामुळे कुठेतरी थांबावं लागतंय, पूर्ण दिवसा निघावं लागतंय. रस्ते एकदम बिकट परिस्थिती आहे रस्त्याची. तिकडे शिर्डीच्या साई मंदिरामध्ये हार फुलं घेऊन जायला घातलेली बंदी उठवण्याच्या संदर्भात आता समितीच्या अहवालानंतरच निर्णय घेतला जाणार आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावर तोडगा काढण्याकरता संस्थान प्रशासन, फूल उत्पादक, विक्रेते यांची आज बैठक बोलावली. यानंतर आता निर्णय घेण्यात येणार आहे. कोरोना काळामध्ये हार फुलं मंदिरात घेऊन जायला बंदी घालण्यात आली होती, मात्र अजूनही ही बंदी कायम असल्यानं वाद निर्माण झाला आहे. मान्य जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी आहेत, मान्य पोलीस अधीक्षक आहेत, DDR आहेत, SAO नगर आहेत, सुप्रिंटिंग ॲग्रिकल्चर ऑफिसर नगर, आणि CEO सर्व संस्थान, अशी एक समिती गठित करून या बाबतीमध्ये ते आपला अहवाल देतील आणि मग तो अहवाल आल्याच्यानंतर त्यावर अंतिम निर्णय आपण करू. ते उपोषणाला बसलेले आहेत. तुम्हाला हा निर्णय आता मान्य आहे का, जी समिती स्थापन होईल आणि त्यानंतर मग हा निर्णय घेतला जाईल?
ठीक आहे, आता जी समिती स्थापन होईल तर तो निर्णय मला मान्य आहे, पण समितीला विनंती माझी की आमच्या सर्व गरीब लोकांचा विचार करून त्यांनी चांगला निर्णय घ्यावा. आता तुम्ही जे उपोषण सुरू केलेलं होतं मग ते तुम्ही आज थांबवताय? हो, मला जर आता मला आता असं समजलं आहे की प्रांताधिकारी साहेब येत आहे आणि त्यांनी ते लेटर दिलं मला, समिती स्थापन केली, एक महिन्याची मुदत दिली, त्यांचं ते लेटर आलं की मी माझं उपोषण संपवणार. म्हणजे आता आश्वासन यांना मिळालेलं आहे, समिती स्थापन झालेली आहे, त्यामुळे हे उपोषण मागे घेतील. आंदोलक देखील आपल्यासोबत आहे ज्यांनी मंदिरात काल जाण्याचा प्रयत्न केलेला होता. काय भावना इथल्या सगळ्या फूल उत्पादकांच्या आहेत, व्यावसायिकांच्या आहेत, काय परिस्थितीमध्ये सगळे लोक येतात? सगळे एक संभ्रमात लोक होते का आज नामदार विखे पाटील आज येणार, काहीतरी निर्णय होणार या आशेने सगळे हजारो व्यावसायिक तिथं जमा होते. त्यात साकुरीला त्यांना शेतकरी भेटले होते. त्यांनी माझ्या मते असं आहे की त्यांनी योग्य तो निर्णय दिलेला आहे, कारण जी कमिटी नेमली आहे ती फक्त हार प्रसाद फुलावरच नव्हे तर जे इतर व्यवसाय आहे त्याच्यामध्ये ज्याच्या त्याच्यात लुटमार होती, मग ते साडी असेल, इतर लॉजिंगचे पण रेट असेल का, अनेक साईराम असेल, भक्ताकडून पैसे घेणारे लोक असं अकाउंटला होते, त्याच्या अन्नदान करणं अशा या प्रकारे सुद्धा त्यांचा तो स्टे लागन ते थांबल्या जाईल असं आम्हाला वाटतं. कार्यालयाने जी आता त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली याचा अहवाल मिळेल आणि त्यानंतर शिर्डीचा हा प्रश्न सुटणार आहे. हरीश दिमोटे, न्यूज 18 लोकमत, शिर्डी. आपण पाहताय न्यूज 18 लोकमत. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरमधील लव जिहाद प्रकरण न्यूज 18 लोकमतनं लावून धरल्यानंतर पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. या प्रकरणाचा वेगानं तपास सुरू असून आणखीन दोन मुलींची सुटका पोलिसांनी केली. या प्रकरणाची व्याप्ती वाढत चालली असून आत्तापर्यंत 5 आरोपींना पोलिसांनी गजाआड केलाय. जिल्हा अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्याकडे या सगळ्या प्रकरणाचा तपास सोपवण्यात आलाय. स्वतःहून धर्मांतर किंवा मुलीचं अपहरण प्रकरणी काहीही माहिती असेल तर नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी केलं आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी. आपल्यासोबत अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मनोज पाटील आहेत. सर, अतिशय धक्कादायक घटना श्रीरामपूरची समोर आलेली होती, काय यामध्ये तपास सुरू आहे, आणखी काही मुलींचा शोध लागला आहे का आणि आरोपी देखील ताब्यात घेतले? नाही, ही अतिशय गंभीर बाब आहे. याच्यामध्ये DYSP यांचे तपास करतातच आहेत, परंतु एक प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी पुढे दोन प्रकार उघडकीस आणले ज्याच्यामधील मुलींना आपण सुरक्षित ठिकाणीसुद्धा नेऊ शकलो. याच्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत. यापैकी काही आरोपींना अटक केलेली आहे, परंतु शेवटच्या आरोपीपर्यंत पोलीस निश्चित पोहोचतील याचा मला विश्वास आहे. विधिमंडळामध्ये देखील हा प्रश्न उपस्थित केला गेला होता की श्रीरामपूरमधल्या जवळपास 17-18 मुलींचं अशा प्रकारे धर्मांतर किंवा त्यांना वाम मार्गाला लावल्याच्या घटना घडल्या आहेत. काय समोर आलं आहे, आता काही असे प्रकार आपल्या समोर आले नाही? असे आणखीन दोन प्रकार, म्हणजे पहिला एक प्रकार आणि नंतर दोन, असे तीन प्रकार आता उघडकीस आलेले आहेत. आणि आम्ही याच्यामध्ये पोलीस यंत्रणा तर निश्चित कामकाज करत आहेत, खूप बारकाईनं तपास केला जातो आहे. आता हा तपाससुद्धा आता DYSP-कडून ॲडिशनल SP-च्याकडं शिफ्ट करतो आहे मी. तर त्याच्याबरोबरच नागरिकांनाही आव्हान आहे की अशा प्रकारची कुठलीही बातमी जर कुणाला असेल तर ती सरळ येऊन पोलिसांना द्यावी. याच्यामध्ये गोपनीयता आवश्यक असेल तर मी निश्चित आश्वासित करतो की गोपनीयता पाळली जाईल. आणि जिथे महिलांच्या संदर्भातले किंवा मुली मुलांच्या बाबतीत काही प्रकार असतील पॉस्को अंतर्गत, तर त्याच्यामध्ये गोपनीयता ठेवून पोलीस स्वतः फिर्याद होऊनसुद्धा याच्यामध्ये गुन्हे दाखल करतील. त्यामुळे ज्याला कुणाला काही याच्या संदर्भात काही माहिती असेल तर निश्चित आमच्याशी शेअर करावी. पोलीस त्यांच्या पद्धतीनं सुद्धा याच्यामध्ये अतिशय सखोल आणि सिरियसली तपास करतात. श्रीरामपूर भागातील आसपासच्या लोकांच्या 2+ पद्धतीनं ज्यांचा गुन्हेगारी इतिहास आहे यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध काही जणांविरुद्ध यापूर्वीसुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे आणि जिथं आवश्यक आहे तिथं निश्चित त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक आणि इतर कारवाई केली जाईल. तेच आपण जर बघितलं तर न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर आता पोलीस यंत्रणा देखील खडबडून जागी झालेली आहे. हरीश दिमोटे, न्यूज 18 लोकमत, अहमदनगर. तिकडे यवतमाळ जिल्ह्यातील कीटकनाशक फवारणीमध्ये मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांच्या कायदेशीर लढाईसाठी स्वित्झर्लंड सरकारनं आर्थिक मदत जाहीर केली आहे. स्वित्झर्लंडमधील बासेल दिवाणी न्यायालयानं दोषी सिजेंटा या कीटकनाशक कंपनीच्या विरोधात निर्णय दिला, त्यामुळे यापुढील कायदेशीर लढाईसाठी वकिलांची संपूर्ण फी स्वित्झर्लंड सरकार भरणार आहे.
5 वर्षात भारत सरकारकडून न्याय मिळत नसल्यानंच स्वित्झर्लंड सरकारनं दाखवलेल्या माणुसकीनं पीडित शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना काहीसा दिलासा मिळाला आहे. जगभरातील विविध देशात विक्रीवरती बंदी असलेल्या पोलो कीटकनाशकांना भारतात परवानगी दिल्यानं 2017 यवतमाळ जिल्ह्यात 23 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. भारतातील या शेतकऱ्यांना आता थेट स्वित्झर्लंड सरकारनं दिलासा दिलाय, कारण स्वित्झर्लंड मधील बासेल दिवाणी न्यायालयानं दोषी सिजेंटा या कीटकनाशक कंपनीच्या विरोधात निर्णय दिलाय. त्यामुळे यापुढील कायदेशीर लढाईसाठी वकिलांची संपूर्ण फी स्वित्झर्लंड सरकार उचलणार आहे. फवारणी लागलेले होते दुसऱ्याच्या शेतात, तर फवारणी करता वीज बाधा झाली आणि मरण पावले. स्वित्झर्लंडचे वकील लावले सरकारी कोर्टात, केस दाखल केली, आम्हाला न्याय मिळावा. 2017 विषबाधेमुळे यवतमाळमधील 23 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. तसंच कीटकनाशकांमुळे अजूनही 886 शेतकरी गंभीर आजाराशी झुंज देत आहेत. भारतामध्ये न्याय मिळत नसल्यानं दोन संघटनांनी थेट स्वित्झर्लंड गाठलं. महाराष्ट्र असोसिएशन ऑफ पेस्टिसाइड पॉइझन पर्सन आणि पेस्टिसाइड ॲक्शन नेटवर्क इंडिया या संघटना पुढे आल्या. 2 मयत शेतकऱ्यांच्या पत्नी आणि जखमी शेतकऱ्यांच्या नावे 2021 दावा दाखल झाला. स्विस इथल्या न्यायालयीन धोरणानुसार तडजोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र कंपनीनं तडजोडीस नकार दिल्यानं आता ही केस न्यायालयामध्ये सुरू झालेली आहे. MAPPPचे देवानंद पवार तसंच पॅन इंडियाचे डॉक्टर नरसिम्हा रेड्डी यांनी थेट सिजेंटा कंपनीचं मुख्य कार्यालय असलेल्या स्वित्झर्लंडमधील न्यायालयामध्ये दावा केलेला आहे. आता थेट स्वित्झर्लंड सरकारनं मानवतेच्या भावनेनं शेतकऱ्यांना मदतीचा हात दिल्यानं शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. खरं म्हणजे भारत सरकारची ही जबाबदारी होती की शेतकरी या ठिकाणी मृत्यूमुखी पडले, अनेक शेतकरी गंभीर दुखापतीत अडकले, मग ज्या कंपनी नफेखोरीच्या नादामध्ये हे सर्व घडवून आणलं त्याच्या विरोधात लढण्यासाठी भारत सरकारने मदत द्यायला पाहिजे होती, पण तशी त्यांनी मदत दिली नाही. मला स्वित्झर्लंडच्या सरकारचे या ठिकाणी आभार मानावं लागेल. स्वित्झर्लंडमध्ये केस लढण्यासाठी मोठा खर्च येतो, त्यामुळे स्वित्झर्लंड सरकारनं शेतकऱ्यांच्या वकिलांचा सर्व खर्च उचलण्याचा निर्णय घेतल्यानं यवतमाळ जिल्ह्यातील पीडित शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी याचं स्वागत केलंय. अपेक्षा काही नाही, तर न्याय भेटावा त्यांना, आनंद होत आहे बाबा की त्यांना खर्च करता आपण काय तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हतो, सगळा खर्च त्यांनीच लावत आहे, भेटला पाहिजे मग काहीतरी लाभ. 23 शेतकऱ्यांचा मृत्यू आणि शेकडो शेतकरी जखमी झाल्यानंतरही भारतातील राज्यकर्त्यांना आपल्याच शेतकऱ्यांना न्याय देता आला नाही, पण भारतीय शेतकऱ्यांचा जीव घेणाऱ्या आपल्याच देशातील कंपनी विरोधात लढत परदेशातील या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं उदार मन स्वित्झर्लंड सरकारनं दाखवलंय, ही खरंच कौतुकास्पद बाब म्हणावी लागेल. आता स्वित्झर्लंड सरकारच्या या भूमिकेमुळं 5 वर्षानंतर का होईना यवतमाळ जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल ही अपेक्षा. मुंबईहून विनोद राठोड सह भास्कर मेहरे, न्यूज 18 लोकमत, यवतमाळ. तिकडे कुपोषण मुक्तीसाठी काम करणाऱ्या अंगणवाड्यांनाच निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार बीडमध्ये समोर आलाय. किडे आणि आळ्या हेच ग्रामीण भागातील पोषणाचं चीड आणणारं वास्तव आहे. पाहूयात आमचा एक खास रिपोर्ट. किडलेलं धान्य आणि हे त्यातले भुंगे, हे दृश्य पाहून कुणालाही शिसारी येईल. धारूर तालुक्यातल्या गावंदरा इथल्या पोषण आहारात चक्क किडे सापडतात. हा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार कसा वापरायचा असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना पडला. याविषयीची शंका त्यांनी वरिष्ठांना विचारली देखील, पण हाच पोषण आहार वापरा असं त्यांना सांगण्यात आलं. परिणामी अंगणवाडी सेविकांचाही नाईलाज झाला. अंगणवाडीमध्ये वाटाणेला भरपूर भुंगे आहे आणि जर खिचडीमध्ये ती वाटाणे टाकले तर पालकाची सारखी वरडी ती की तुम्ही खिचडीमध्ये वाटाणे टाकू नका, कारण ती खिच आतमध्ये जो भुंगे बसलेले असते ती लेकराचे खाण्यात यायला लागले, लेकर आजारी पडायला लागले, तिच्यामुळे तुम्ही वाटाणे टाकू नका, द्यायचा तर चांगला आहार द्या नाही तर देऊ नका. निकृष्ट दर्जाच्या पोषण आहारामुळे पालकांमधून संताप व्यक्त होतोय.
शून्य ते सहा वयोगटातील सगळी बालक, स्तनदा माता आणि गर्भवतींना या पोषण आहाराचा पुरवठा करण्यात येतो. अंगणवाडीतल्या आहारात किडे निघाल्याची तक्रार पालकांनीही केली आहे. याच्या पूर्णपणे कीड लागलेली आणि पूर्ण असे भुंगे वरती येतात आणि हे जर त्या मुलांना, छोट्या छोट्या मुलांना जर खाऊ घातलं तर ह्याचे दुष्परिणाम होऊन ते बालक आजारी पडू शकतात. एक पहिली वेळ नसून ही दुसरी वेळ ह्या खाऊची आहे. कोरोनाच्या महामारीनंतर बीड जिल्ह्यात कुपोषणाची समस्या मोठ्या प्रमाणात पुढे आली. त्यातच निकृष्ट दर्जाच्या पोषण आहाराची भर पडली आहे. त्यामुळे कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होतीये. पण ज्या ज्या ठिकाणी पोषण आहारात किडे सापडले त्या ठिकाणी तो बदलून दिला जाईल असं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. यामध्ये आपण संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सूचना दिल्यात की तो आहार लाभार्थ्यांना देण्यात येऊ नये. तो आहार लवकरात लवकर 1-3 दिवसात संबंधित एजन्सीमार्फत जो काही वाटप केला जात आहे त्या एजन्सीमार्फत तात्काळ बदलून देण्यात येणार आहे. व संबंधित वाटप करणारी जी एजन्सी आहे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिलेली आहे की यापूर्वी यानंतर असल्या प्रकारचा आहार आमच्या अंगणवाडीत कुठेही देण्यात येऊ नये अशी आम्ही त्यांना सक्त सूचना दिलेली आहे. जिल्ह्यात कुपोषित मुलांची संख्या 500 वर पोहोचली आहे. अशा वेळेला चिमुकल्यांच्या आहारात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. शिवाजी जाधव, न्यूज 18 लोकमत, बीड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज एक्सप्रेस वेवर होणारी वाहतूक कोंडी आणि डागडुजीमुळे आजचा दिवस टोल वसुली करू नये अशा प्रकारचे आदेश दिलेत. मात्र पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर असलेल्या उरसे टोल नाक्यावर मात्र टोल वसुली सुरूच आहे. यासंदर्भात अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी असे कुठलेही आदेश मिळालेले नसल्याचं सांगितलं. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर वारंवार होणारे अपघात आणि रस्त्याची डागडुजी व बोरघाटात होणारी वाहतूक कोंडी यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक आदेश पारित केलेला आहे की एक्सप्रेस वेवरील जे टोल आहे त्या टोलची वसुली बंद करावी. परंतु ह्या उरसे टोल नाक्यावर आता आपण आलेलो आहे. या उरसे टोल नाक्यावर अजूनही टोल वसुली सुरू आहे. परंतु येथील अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्या अधिकाऱ्यांना अजून मुख्यमंत्री कार्यालयातून कोणताही आदेश आलेला नाही. त्यामुळे यांनी येथे ही जी टोल वसुली सुरू केलेली आहे आपल्याला या चित्रातून दिसत आहे. आपण जर पाहायला गेलं तर वारंवार एक्सप्रेस वे हा वाहतूक कोंडीमुळे नेहमी जाम झालेला दिसत आहे. परंतु जर पाहायला गेलं तर याच एक्सप्रेस वेवर अनेक ठिकाणी रस्त्याची कामंही सुरू आहे. त्यामुळेही कुठेतरी वाहतूक कोंडी होत आहे. परंतु अजूनही या उरसे टोल नाक्याच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री कार्यालयातून कोणतंही पत्र प्राप्त न झाल्यामुळे आता या उरसे टोल नाक्यावर ही टोल वसुली सुरू आहे. गणेश धुडम, न्यूज 18 लोकमत, मावळ. तिकडे चंद्रपूर शहरातील घुग्गुस भागात राहणारे गजानन मडावी यांचं घर 70 फूट जमिनीत खचलंय. सुदैवानं घरातले सगळे बिळीच बाहेर पडल्यामुळे यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोळसा खाणीमुळे हा सगळा प्रकार घडल्याची चर्चा असून या घटनेमुळे परिसरात मोठ्या भीतीचं वातावरण आहे. सरकारी कोळसा कंपनी वेस्टर्न कोल फील्ड लिमिटेडच्या खाणीमुळे परिसरात अनेक घरं अशा प्रकारे धसतात असे प्रकार अनेकदा घडलेत. मात्र अशा पद्धतीनं एकच घर थेट 70 फूट खालती जाण्याची घटना पहिलीच आहे. घटनास्थळी महसूल आणि खाण प्रशासन तसंच पोलीस पथक दाखल झालंय. घटनास्थळावरून याचा सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हैदर शेख यांनी. चंद्रपूर शहरातलं जे घुग्गुस शहर आहे त्या घुग्गुस शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ओपन कास्ट आणि अंडरग्राऊंड माईन्स आहेत. त्या 80 ते 90 च्या दशकात ह्या अंडरग्राऊंड माईन्स ह्या त्या बंद झाल्या होत्या. आणि त्या अंडरग्राऊंड माईन्सला जे आहेत ते पोकडी भरण्यासाठी रेतीचा वापर केला जातो. मोठ्या प्रमाणात रेती भरली जाते. पण ज्या या वर्षी झालेल्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि जवळच असलेली वर्धा नदी याच्यामुळे कदाचित ही रेती वाहून गेली किंवा त्या खाली जे आहे ते पोकळी मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. आणि काल संध्याकाळी घुग्गुस शहरात जे आमराई वाड आहे त्या आमराई वाडातील मळावी परिवार आहे त्यांचं घर अचानक हालायला लागलं
आणि ते सगळेच्या सगळे घराच्या बाहेर पडले आणि घरच्या बाहेर पडल्यावर आतमध्ये एक पाच महिन्याचं बाळ होतं. लगेच ती जी महिला होती घरची ती आतमध्ये गेली आणि ती बाळ घेऊन बाहेर आली आणि त्याच वेळी हा जो पूर्णचा घर आहे तो 70 फूट खाली जे आहे ते गळप झालं. अचानक एक मोठा सर्कल निर्माण दिसतोय आपल्याला आणि जवळपास जे घर आहे त्या घरातल्या लोकांना या स्थानिक प्रशासनाने जवळ 50 लोकांना इथून स्थलांतर करून एका शाळेत ठेवलेलं आहे, त्यांची व्यवस्था केलेली आहे. सध्या या भागात मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण आहे. आताही काही भाग हालताना दिसतोय, आतमध्ये जायचा दिसतंय, त्याच्यामुळे या भागात तरी सध्या दहशतीचं वातावरण आहे. महसूल प्रशासन, WCL आणि इतर यंत्रणा या सगळ्यामध्ये काय नेमकं झालेलं आहे याची शोध घेत आहे. सध्या तरी या भागात मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि या गर्दीला नियंत्रण करण्यासाठी WCLने इथं आणि पोलीसने एक प्रशासनाने सिक्युरिटी ठेवलेली आहे. हैदर शेख, न्यूज 18 लोकमत. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी न्यूज 18 लोकमतच्या मोठ्या इम्पॅक्टची. दौडमधल्या रेल्वे माल धक्क्यात माथाडी कामगारांच्या संदर्भातल्या काही गैरव्यवहारांची घोटाळ्याची बातमी आम्ही दाखवली होती. पुणे माथाडी बोर्डानं त्याची दखल घेतली आहे. दौंड रेल्वेच्या माल धक्क्यामध्ये माथाडी कामगारांच्या जागी परप्रांतीय कामगारांच्याकडून काम करून घेतलं जात होतं याची बातमी न्यूज 18 लोकमतनं दाखवल्यानंतर आता संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. माथाडी बोर्डाचे चेअरमन आणि सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी याबद्दल संकेत दिलेत. दौंड तालुक्यामध्ये असणाऱ्या रेल्वेच्या मालधक्क्यामध्ये न्यूज 18 लोकमतने स्टिंग ऑपरेशन करून जे आनंदित कामगार आहे आणि जे माथाडी कामगारांचे जे काही माथाडी कामगार आहे त्यांचे फसवणूक करून बेकायदेशीर कामगार त्या ठिकाणी काम करत असल्याचं उघडकीस आणलं आणि त्यानंतर राज्याच्या विधानसभेमध्ये देखील हा प्रश्न गाजला. आपल्यासोबत कामगार आयुक्त आहे, सहाय्यक आयुक्त विशाल घोडके. काय सांगाल साहेब तुम्ही, आता विधानसभेमध्ये हा सगळा प्रश्न गाजला, तुम्ही या सगळ्या प्रश्नांकडे आता कारवाई करणार आहेत? TV18 या न्यूज चॅनलद्वारे जेव्हा ही बातमी दाखवण्यात आली तेव्हा ह्या बातमीची दखल आमच्या कार्यालयाने वरिष्ठ स्तरावर घेतली आहे. विशेषतः पुणे माथाडी मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी ह्या बातमीची दखल घेऊन तत्काळ दुसऱ्या दिवशी जे क्षेत्रीय निरीक्षक आहेत त्यांना दौंड मालधक्क्या येथे व्हिजिट करण्याला पाठवलं होतं. आणि तुम्ही ज्या बातमीमध्ये जे जे मुद्दे उपस्थित केले आहेत की तिथे अनोंदित माथाडी कामगारांकडून काम केले जाते, तिथल्या माथाडी कामगारांची मजुरी व लेवी मंडळात भरली जात नाही याची गंभीर दखल घेण्यात आली आहे. आणि तिथले जे हुंडेकरी आहेत ज्यांच्या दैनंदिन निदर्शनाखाली कार्य लोक काम करतात त्या हुंडेकरांना आणि रेल्वे प्रशासनाला दोघांनाही लेखी कळवण्यात आलं आहे की ज्या ज्या माथाडी कामगारांनी जे काम केलं आहे त्या त्या माथाडी कामगारांची मजुरी लेवी त्वरित माथाडी मंडळात भरण्यात भरावी, अन्यथा पुढील जी माथाडी अधिनियम 1969 नुसार जी कारवाई आहे ती आम्ही प्रस्तावित करू. किती दिवसांमध्ये हा सगळा आदेश तुम्ही दिला? किती दिवसांमध्ये त्यांनी? ह्या तुमची बातमी आल्यानंतर तत्काळ व्हिजिट झालेली आहे आणि आता पहिली स्टेप जी आहे त्यामध्ये ही क्वासी ज्युडिशियल प्रोसेस आहे कुठलीही माथाडी मंडळाचं लेवी रिकव्हरी करणे वगैरे, तर त्या विहित कारवाईमध्ये असा कुठला वेळ मर्यादित नाही आहे, पण लवकरात लवकर आम्ही ती पूर्ण करू. बातमी राज्यातल्या मान्सूनबद्दलची. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच मोसमी पावसाच्या परतीचा प्रवास सुरू होतोय असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मोसमी पावसाचा परतीचा प्रवास राजस्थानमधूनच सुरू होत असल्याची माहिती मिळते. याची सर्वसाधारण तारीख 17 सप्टेंबर असते. यंदा मात्र सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात परतीचा पाऊस सुरू होतोय. गेल्या वर्षी सर्वसाधारण तारखेपेक्षा 19 दिवस उशिरा म्हणजे 6 ऑक्टोबरला राजस्थानमधून परतीचा पावसाचा प्रवास सुरू झाला होता. महाराष्ट्रातून 14 तर देशातून 15 ऑक्टोबरला मोसमी पाऊस परतला. यंदाचा जो अंदाज आहे त्यानुसार परतीचा प्रवास लवकर सुरू होईल असा अंदाज आहे. यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील पदव्युत्तर अभ्यासक्रमाला असलेल्या 5 डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. डॉक्टर अमोल भांभान यांच्या रॅगिंग प्रकरणी त्यांची आई जुही भानभानी यांनी अधिष्ठाता यांच्याकडे तक्रार केली होती. यावरून अधिष्ठाता मिलिंद फुलपाटील यांनीही निलंबनाची कारवाई केली आहे.
नाशिक आरोग्य विज्ञान विद्यापीठाची 5 सदस्यीय टीम सोमवारी यवतमाळमध्ये जाणार असून या प्रकरणाची चौकशी करणार आहे. रॅगिंगमुळे अमोलला सेल्युलायटिस हा दुर्धर आजार झाल्याचा आरोपसुद्धा त्याच्या आईनं केला आहे. अमोलला 2 दिवस सतत उभं राहायला लावलं होतं, काम करून थकल्यानंतरही बसण्यासाठी खुर्ची देण्यात आली नव्हती असा गंभीर आरोप त्याची आई जुही भांभानी यांनी केला आहे. तिकडे औरंगाबादमध्ये एका 20 वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. जीवन सुंदर आहे ते जगलं पाहिजे, मला कंटाळा आला जगण्याचा असं चिठ्ठीत लिहून या विद्यार्थिनीनं वसतिगृहातच आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तिनं 2.5 पानांची सुसाईड नोट लिहून ठेवली आहे, मात्र तिनं आत्महत्या का केली याबद्दल या नोटमध्ये कोणतीही स्पष्टता नाही. औरंगाबादच्या प्रसिद्ध देवगिरी महाविद्यालयाच्या वसतिगृहात या मुलीनं आपला जीवनप्रवास संपवला. नातेवाईकांच्या भावना तीव्र स्वरूपाच्या आहेत. काही त्यांनी अर्ज दिलेला आमच्याकडे सबमिट केलेला आहे, त्या अर्जांची वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही योग्य ती चौकशी करत आहोत. सध्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी होत आहे, त्यामध्ये देखील वैद्यकीय कारण जे निष्पन्न होईल त्यानुसारून आपण पुढील या प्रकरणाचा तपास करत आहोत. मुलीला विचारला असताना म्या मुलगी माझी पायरी असतील तिनं पासिंग घेतली का काय केलं म्हणून माझी मुलगी कस काय इकडं आणून टाकली त्याने आम्हाला बहीण विचारता. माझी मुलगीने चांगली होती ना बाई, माझ्या मुलीचा अदुगर जीवत लावा बाई कसं झालं म्हणून. वसईच्या नायगाव पूर्व रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एका बॅगमध्ये अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली. नायगाव पूर्वेच्या परेरानगर ते नायगाव रेल्वे स्थानक रस्त्याच्या कडेला खारफुटीच्या झाडांमध्ये एक संशयित बॅग स्थानिक प्रवाशांना दिसली. याबद्दल पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी या ठिकाणी तपासणी केली. बॅगमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडला. या मुलीच्या पोटावर धारदार वस्तूनं वार केल्याच्या खुणा पोलिसांना दिसल्या. या प्रकरणी वाळीव पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे आणि तपासही सुरू केला आहे. आपण पाहताय संध्याकाळच्या बातम्या. भारतामध्ये अजय देवगणचा पुन्हा एकदा रेड सिनेमासारखा सीन पाहायला मिळाला. अधिकाऱ्यांना नोटा मोजेपर्यंत घाम निघाला, मात्र त्या काही संपेना अशी अवस्था झाली. एका इंजिनियरच्या घरामध्ये लाखोंचं घबाड सापडलं आहे. अधिकारी नोटा मोजून दमल्याची घटना समोर आली आहे. बिहारच्या ग्रामीण बांधकाम विभागात तैनात असलेले कार्यकारी अभियंता यांच्या घरातून कोट्यवधी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. किशनगंज आणि पाटणा इथल्या कार्यकारी अभियंता संजय कुमार राय यांच्या घरावर छापा घातला, त्यावेळेला घरातून 5 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त केली गेली. नोटांची मोडणी आज सकाळपर्यंत सुरू होती. जमिनीची कागदपत्रं आणि दागिनेसुद्धा जप्त करण्यात आले. सकाळी 10:30 ही छापेमारी सुरू झाली. याशिवाय किशनगंजमध्ये छापे घालण्यात आले. ही रक्कम साधारण 1 कोटी रुपये असण्याची शक्यता आहे. याशिवाय बँकेतील व्यवहारांची देखील चौकशी केली जाते. रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख मुकेश अंबानी यांनी एक मोठा व्यवहार केला आहे. मुकेश अंबानी यांनी दुबईतील बीच साईड व्हिला खरेदी केल्याची माहिती समोर मिळते. मुकेश अंबानी यांनी दुबईत आत्तापर्यंतची सगळ्यात महागडी मालमत्ता तब्बल $80 मिलियन खरेदी केल्याचं वृत्त आहे. दुबई शहरातला हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा निवासी मालमत्तेचा करार असल्याचं कळतं. ही आलिशान मालमत्ता या वर्षाच्या सुरुवातीला अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानीसाठी खरेदी करण्यात आली होती. समुद्रकिनाऱ्यावरचा हा वाडा पामच्या आकारात आहे. अनंत अंबानी यांनी खरेदी केलेल्या या घराच्या जवळच शाहरुख खाननं दुबईत खरेदी केलेला एक बंगलासुद्धा आहे. त्यामुळे शाहरुख खान आणि अनंत अंबानी हे आता शेजारी असतील. भारतामध्ये 5G सेवा ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होणार असल्याची घोषणा दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. याच पार्श्वभूमीवर रिलायन्स कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष मुकेश अंबानी 5G संदर्भात मोठी घोषणा करणार असल्याची माहिती मिळते आहे. येत्या 29 ऑगस्ट रोजी रिलायन्सची 45वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. यामध्ये अंबानी 5G सेवा कधीपासून उपलब्ध होणार याची घोषणा कदाचित करू शकतात. त्यामुळे अवघ्या उद्योग विश्वासह सर्वसामान्यांचं लक्ष रिलायन्सच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकडे
असणार आहे।